हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊयात कोल्हापूर जिल्ह्यातील आणखीन एका दुर्गम भागातील वॉटरफॉल विषयी। हा वॉटरफॉल एक्सप्लोर करण्यासाठी आम्ही गगनबावडा तालुक्यामधील रेव्याचीवाडी या गावी जाऊन पोहोचलो। कोल्हापूर ते रेव्याचीवाडी हे अंतर सुमारे 54 किलोमीटरचे आहे। गगनबावडा गावापासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेले आहे। या गावापासून जवळच लखमापूर नावाचे एक धरण सुद्धा आहे। या धरण परिसरामध्ये खूप पर्यटन केंद्रे आहेत। या परिसरामध्ये पाहण्यासाठी खूप सुंदर अशी ठिकाणे आहेत। जवळच गगनबावडा घाट सुद्धा लागतो, त्यामुळे या परिसरामध्ये पोहोचण्यासाठी तुम्हाला साधारण 2 तास लागू शकतात। तिघेजण आज एक्सप्लोरेशनला स्टार्ट केले आणि आज आम्ही गगनबावडा तालुक्यामध्ये आहे आणि या गगनबावडा तालुक्यामधील एका छोट्याशा विलेजमध्ये सध्या आहे आणि इथूनच आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली। एक अननोन एक्सप्लोर करण्यासाठी आम्ही आज निघत आहे। साधारण 1.5 ते 2 तास लागेल असे माझ्या मित्राने सांगितले की वॉटरफॉल हा युनिक आहे आणि जास्त कुठल्या लोकांना माहीत नाही, त्यामुळे आजचं एक्सप्लोरेशन एक युनिक होणार आहे। बघूया हा वॉटरफॉल कसा आहे आणि किती वेळ लागतो। मागून घेतली माझं तिकडं उभार नाही। आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता असे घनदाट जंगलाला आता सुरुवात होते आणि वेस्टर्न घाटच्या या परिसरामध्ये हा लपलेला वॉटरफॉल पाहण्यासाठी खूप मजा येईल असे वाटते, कारण येथील गावातील लोकांना पण ज्यादा माहीत नाही असा हा वॉटरफॉल आहे। आणि हा वॉटरफॉल कोणत्या गावात आहे किंवा इकडे जाण्यासाठी किती वेळ लागतो आहे वॉटरफॉलला पोचल्यावरच कळेल। आणि वॉटरफॉल कोणत्या गावात आहे याचे नाव व इथे कसे पोचायचे याचे डिटेल मी व्हिडिओच्या शेवटी देतो। कळकळणाऱ्या पाण्याचा आवाज येत आहे आणि जंगलातील जो ट्रेक आहे तो आता सुरुवात झाली। असे वेस्टर्न घाटमध्ये भरपूर लपलेले व अनएक्सप्लोर वॉटरफॉल खूप आहेत, याची या सिटी भागातील लोकांना काहीच कल्पना नाही। संदेशने आत्ताच आम्हाला सांगितले की या परिसरामध्ये ब्लॅक पंथरसुद्धा सापडतो आणि या परिसरात गव्यांची संख्या भरपूर आहे, त्यामुळे या ट्रेकच्या दरम्यान गव्यापासून सावध राहूनच ट्रेक केलं पाहिजे असं त्याने सांगितलं आहे। कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा या तालुक्यामध्ये खूप असे हिडन आणि अनएक्सप्लोर वॉटरफॉल आहेत, त्यापैकीच हा एक वॉटरफॉल। या वॉटरफॉलची डिटेल आम्हाला काहीच नसल्यामुळे आम्ही गावातील आमचे मित्र संदेश यांना बरोबर घेऊन गेलो होतो, कारण ते या परिसराला चांगले ओळखतात। त्यामुळेच आम्ही हा आज वॉटरफॉल एक्सप्लोरेशन स्टार्ट केला होता, कारण अननोन प्लेसमध्ये जर तुम्ही स्वतः वैयक्तिक जाणार असाल तर तसे करू नका, कारण लोकल लोकांना जर बरोबर घेतला तर तुम्ही इझिली जाऊन पोहोचू शकता आणि सेफ्टीसाठी सुद्धा ते चांगले आहे। रेव्याचीवाडी ते हा वॉटरफॉल सुमारे 3 ते 3.5 किलोमीटर अंतरात आहे। हे अंतर कापण्यासाठी आम्ही पाण्याच्या वाटे ट्रेकिंग करण्याचे ठरवले।
आणि सुरुवातीला आम्हाला असा थोडासा घनदाट जंगलाचा भाग लागला. त्यानंतर आम्ही पूर्ण पाण्यावाटे या ट्रेकला सुरुवात केली. पाण्यातून चालताना खूप अशी दमछाक झाली. साधारण 1.5 तासाच्या हार्ड ट्रेकनंतर आम्ही या वॉटरफॉलपर्यंत जाऊन पोचलो. परंतु वाटेत तुम्ही पाहू शकता की असे घनदाट असे जंगलातून हे ट्रेक करावे लागते. भरपूर ठिकाणी असे निसरडे मार्ग होते. ते मार्ग करत आम्ही हा ट्रेक कंप्लीट केला. हा वॉटरफॉल पूर्ण अनएक्सप्लोर्ड होता. त्यामुळेच या वॉटरफॉलकडे जाण्याची अशी पर्टिक्युलर कोणताही रूट किंवा कोणताही मार्ग नव्हता. त्यामुळेच आम्ही वॉटरफॉलच्या पाण्याचा जो फ्लो आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आम्ही हा ट्रेक कंप्लीट करत होतो. त्यामुळेच बऱ्याच दगडांवर आमचे पाय घसरत होते. कारण हा इकोसेन्सिटिव्ह झोनमधील हा वॉटरफॉल असल्यामुळे या परिसरामध्ये भयंकर असा पाऊस पडतो आणि खूप आर्द्रता असल्यामुळे या परिसरामध्ये सर्वत्र अशी शेवाळ होते. तरीसुद्धा आम्ही या प्रवाहाच्या उलट्या दिशेने असे ट्रेक करत आम्ही वरच्या बाजूला जात होतो. या वॉटरफॉलला असे पर्टिक्युलर कोणतेही नाव नाही, परंतु जवळचे गाव हे रेव्याचीवाडी आहे आणि वरच्या बाजूला वेताळमाळ आहे. त्यामुळेच आम्ही या वॉटरफॉलला असे नाव दिले की एकतर रेव्याचीवाडी वॉटरफॉल किंवा वेताळमाळ वॉटरफॉल. त्यामुळे लोकांना या वॉटरफॉलबद्दल कळावे किंवा एक युनिक आयडेंटिटी या गावाची सुद्धा व्हावी यासाठीच या रेव्याचीवाडी वॉटरफॉल असे नाव देण्यात आले आहे. वेस्टर्न घाटमध्ये कोसळणाऱ्या सर्वात उंच वॉटरफॉलपैकी हा एक वॉटरफॉल आहे. वरच्या बाजूला अशी खूप मोठा कडा असल्यामुळे या कड्यावरून हे पाणी कोसळते. पावसाळ्यात या परिसरामध्ये अतिशय मुसळधार पाऊस पडतो. त्यामुळे या परिसरामध्ये या वॉटरफॉलला भेट देणे इम्पॉसिबल होते. त्यामुळेच पाऊस कमी झाल्यामुळे आम्ही या वॉटरफॉलला येण्याचे ठरवले. वरच्या बाजूला जाण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता, तरीसुद्धा आम्ही काही वेळाने इकडे पोहोचू असे ठरवून या नवीन मार्गाचा शोध लावला.
थोडा वेळ वॉटरफॉल जवळ बसून येथील दृश्यांचा आनंद घेऊन आम्ही रिटर्न जायचे ठरवले. रिटर्न जातेवेळी आम्ही ज्या मार्गे या वॉटरफॉलपर्यंत वरती चढत आलो तो मार्ग घेतला नाही, तर आम्ही एक दुसरा मार्ग शोधून काढला जो वॉटरफॉलच्या वरच्या भागात जाऊन पोचेल. त्यासाठी आम्हाला थोडी कसरत करावी लागेल. ती व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. ती कसरत पूर्ण झाल्यानंतर आम्ही वॉटरफॉलच्या टॉप भागात जाऊन पोचलो, जिथून हे वरच्या माळ भागावरील पूर्ण पाणी खाली कोसळते त्या भागात जाऊन पोचलो. आणि त्यानंतर आम्ही वेताळमाळ या मंदिराकडे गावातून जो पायवाट येते ती पायवाट फक्त लोकल लोकांनाच माहिती आहे, जी रेव्याचीवाडी ते वेताळमाळ या परिसराला कनेक्ट करते. त्या वाटेवरून आम्ही पुन्हा रेव्याचीवाडी या गावात फक्त अर्ध्या तासामध्ये येऊन पोचलो आणि तो एक उत्तम शॉर्टकट होता. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रामध्ये, तुमच्या रिलेटिव्हमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना एक्सप्लोरेशनची आवड असते किंवा निसर्गात जाऊन तो पाहण्याची आवड असते अशा लोकांना हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल होईल. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.